जगजीत सिंग यांची माझी सगळ्यात आवडती गझल म्हणजे वो कागज की कश्ती वो बारिश का पाणी. पुन्हा फिरून लहान व्हायचा पर्याय दिला तर मूल व्हायला कोणाला आवडणार नाही. पण एक मिनिट, जर तुम्हाला सांगितलं की तुम्ही आज जे काही आहात, चांगले वाईट, आनंदी दुःखी, समाधानी असमाधानी, या सगळ्याचं मूळ कुठेतरी तुमच्या बालपणात आहे. थोडक्यात बालपण जितकं रम्य भासतं तितकंच ते दाहकही असतं. बालपणीच्या काही कटू आठवणी, काही नकोसे असलेले प्रसंग, अपमानांच्या गडद सावल्या या आजही आपल्या वर्तमानावर प्रभाव टाकत असतात. पण मग तुम्ही म्हणाल की भूतकाळ बदलणं कसं शक्य आहे? यावर काही उत्तर आहे? तर याच सगळ्या प्रश्नांविषयी आणि या अनुत्तरित विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहभान पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहेत कांचन दीक्षित मॅडम. कांचनताई, मनापासून स्वागत आहे तुमचं. नमस्कार. कांचनताई, तुम्हाला माहिती असतील त्यांच्या फेसबुक पोस्टमुळे आणि वेगवेगळ्या कोर्सेसमुळे, कांचनताई या टाईम मॅनेजमेंट, NLP आणि सेल्फ पॅरेंटिंग एक्सपर्ट आहेत. त्या लेखिका म्हणूनही प्रसिद्ध आहेत आणि आत्तापर्यंत त्यांची 3 पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत. तर या तिन्ही पुस्तकांचे लिंक्स आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यामुळे हा पॉडकास्ट बघून झाल्यावर त्या लिंक्सही नक्की चेक करा. कांचनताई, आपण आज खरोखर एका वेगळ्या विषयावर चर्चेसाठी मी तुम्हाला इथं आलेला आहात. तुम्ही मी सेल्फ पॅरेंटिंग, स्वतःचं पालकत्व. तर या विषयाकडे तुम्ही नेमकं कसं वळलात? मी मराठी विषयात MA पूर्ण केलेलं आहे. भाषेचा अभ्यास करताना आपण मनाचाही अभ्यास करतच असतो. कथा, कविता, कादंबरी या अभ्यासात मनाचा शोध घेण्याचा प्रयत्न असतो. मला थोडंसं स्पिरिच्युअल, आध्यात्मिक वाचनाची सुद्धा आवड होती. माइंड सायन्स, सायकोलॉजी या विषयांकडे जास्त ओढा होता आणि त्यातूनच वाचनाची आवड होतीच आणि मग या मनाच्या अभ्यासाची ओढ निर्माण झाली. ट्रेनिंग कोचिंग घेता म्हणजे मी स्वतः शिकत गेले आणि विशेष लक्ष केंद्रित झालं अंतर्मन या विषयावर. सबकॉन्शियस माइंड, आपल्या अंतर्मनाचं गूढ शोधताना माझ्या लक्षात आलं की अंतर्मनाचा जो खूप सुरुवातीचा भाग आहे, ज्याला इनर चाइल्ड म्हटलं जातं, हा विषय खूप इंटरेस्टिंग आहे. पुढे वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करताना लॉ ऑफ अट्रॅक्शन हा विषयसुद्धा डोळ्यासमोर आला. आजकाल तर सोशल मीडियामुळे या विषयावरचे कोर्सेससुद्धा आपण वारंवार बघत असतो. सगळ्यांना जशी उत्सुकता होती तशी मलाही होती. सिक्रेट पुस्तक आल्यानंतर आपण पाहिलं की खूप जणांनी त्या विषयावर चर्चा केलेली आहे आणि साहजिकपणे हाही विषय जाणून घ्यावा अशी उत्सुकता निर्माण झाली. आणि व्हायब्रेशन्स याचा अभ्यास करताना लक्षात आलं की लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि इनर चाइल्ड हिलिंग या विषयांना जोडून आपण जेव्हा दोन्ही विषय समजून घेतो तेव्हा काहीतरी आपल्या हाती रहस्य सापडतं आहे. आणि मग त्या शोधातून माझ्या लक्षात आलं की स्वतःच्या अंतर्मनाचा अभ्यास करताना इनर चाइल्ड हिलिंग आवश्यक आहे. आणि मग ते हिलिंग म्हणजे स्वतःचं पालकत्व घेणं, स्वतःचे आईबाबा होणं. आणि अशा अर्थानं हा रिपॅरेंटिंगचा अभ्यास माझा सुरू झाला. मी तो आता शिकवते सुद्धा आहे माझ्या कोर्समधून आणि स्वतः अजूनही शिकते आहे, कारण हा एक खूप मोठा समुद्र आहे. या विषयाचा आपण अभ्यास करायला सुरुवात केल्यानंतर एक मोठा समुद्र आपल्यासमोर आहे याची जाणीव होते. तुम्ही तर आत्ता बोलताना खूप साऱ्या मुद्द्यांना स्पर्श केलात. म्हणजे सेल्फ पॅरेंटिंग, स्वतःचं पालकत्व घेणं, इनर चाइल्ड, हिलिंग, तर या सगळ्याच विषयी आपण जाणून घेणार आहोत, कारण हा खरोखर खूप वेगळा विषय आहे. म्हणजे मला स्वतःला तरी याविषयी फार काही माहिती असं सांगता येणार नाही. तर मग हे सेल्फ पॅरेंटिंग, स्वतःचं पालकत्व घेणं म्हणजे नेमकं काय? ओके. आपण लहान होतो तेव्हा आई बाबा आपलं पॅरेंटिंग करत होते, आपली काळजी घेत होते. या जगात काय चांगलं काय वाईट हे सांगत होते आणि आपल्याला दिशा देत होते.
वयाच्या 6व्या-7व्या वर्षापर्यंत त्याच्या आधीचा जो काळ आहे, तो काळ आपण जगलेलो असतो. पण आपला प्री फ्रंटल कॉर्टेक्स हा मेंदूचा भाग किंवा आपल्या मनाचा कॉन्शियसनेस डेव्हलप झालेला नसतो आणि म्हणून आपलं अंतर्मन त्या काळामध्ये काम करत असतं आणि आपण मुलांच्या बाबतीत बोलतो सुद्धा की मातीचा गोळा, स्पंजप्रमाणे सगळ्या आजूबाजूच्या वातावरणातून संस्कार घेत असलेलं मूल. तर या 0 ते साधारण 6-7 वयापर्यंत आपल्या मनाचा एक भाग हा प्रोग्रॅम झालेला असतो. त्याचं संस्कार काही डीप खोलवर रुजलेले असतात आणि याच काळामध्ये काही वुंड्स किंवा वेदना, आघात जर का त्या मुलांनी अनुभवले असतील तर त्यासुद्धा तिथे असतात. सेल्फ पॅरेंटिंग म्हणजे मनाचा हा जो भाग आहे हा दुर्लक्षित न करता त्याच्याकडे लक्ष देणं, स्वतःचे आईवडील होऊन ते आतलं जे लहान मूल आहे त्याची काळजी घेणं, त्याच्याकडे लक्ष देऊन त्याच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करणं. आज आपण आजच्या वर्तमानातल्या समस्या किंवा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळी बाहेर दोष देता किंवा बाहेरच्या परिस्थितीला माणसांना दोष देता कुठेतरी एक अशी जागृती किंवा मनामध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण होतं की याला कुठेतरी मी जबाबदार आहे का? माझ्यामध्ये काहीतरी बदल करणं आवश्यक आहे का? हा प्रश्न जेव्हा पडतो तेव्हा आपल्यामध्ये एक सेल्फ अवेअरनेस, स्वतःबद्दलची जागृती निर्माण होते आणि आपण या सगळ्या अभ्यासाकडे किंवा या विषयांकडे वळतो तेव्हा लक्षात येतं की आपल्या अंतर्मनाचा एक भाग आहे जो अजून लहान मुलासारखा आहे. त्याला इनर चाइल्ड म्हटलं जातं. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आतमध्ये एक छोटं मूल आहे, एक लहान मूल जे अजूनही आहे. म्हणजे आपण किती मोठे झालो, 70-80 वय किती मोठं असलं तरी प्रत्येकाच्या आतमध्ये एक लहान मूल आहे आणि ते मूल आपल्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. म्हणजे त्या मुलाचं असणं आणि आपल्या आजच्या वर्तमानातल्या समस्या, प्रश्न जे काय आहे त्याचं काहीतरी कनेक्शन आहे. हे लक्षात आल्यानंतर आपण जेव्हा आणखीन याचा अभ्यास करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की या मुलाला काही वेदना आहेत, भूतकाळातल्या काही जखमा आहेत, त्याचे काही अनरिझॉल्व्ड इश्यूज आहेत. अनरिझॉल्व्ड इश्यूज म्हणजे त्याला त्या काळामध्ये प्रोसेस नाही करता आली. मन आणि मेंदू त्या काळात डेव्हलप नव्हतं. संपूर्णपणे अर्थ नाही लावता आला एखाद्या घटनेचा, एखाद्या वेदनेचा, एखाद्या दुःखाचा. तर ते इश्यूज त्या मुलानं अजून ते पूर्णपणे सॉल्व्ह न झाल्यानं अजून पकडून ठेवलेले आहेत. त्याचा अर्थ न लागल्यानं ते अनरिझॉल्व्ड इश्यूज आहेत. उदाहरणार्थ एखादं पुस्तक वाचत असताना आपल्याला काही अर्थ समजला नाही तर आपण ते पान दुमडून ठेवतो आणि पुढचं वाचतो की कदाचित पुढे याचं उत्तर मिळेल. तसं आपण आयुष्य जगत इथपर्यंत आलो, पुढे आलो, पण ते मुडपलेलं पान, ते दुमडलेलं पान अजून वयाच्या त्या वळणावर तिथे थांबलेलं आहे आणि ते प्रश्न हातात घेऊन ते लहान मूल थांबलेलं असतं. ते वेदना अजूनही वर्तमानात अजूनही सोसत असतं. आपण जेव्हा जागृत होतो आणि या जाणीवेसह आपण भूतकाळाकडे पाहतो, त्या लहान मुलाशी कनेक्ट होतो, त्याच्याशी संपर्क साधतो, तेव्हा हिलिंग प्रोसेस सुरू होते आणि आपल्या लक्ष देण्यानी त्याला जे आपण म्हणतो लक्ष देणं. लहान मुलांना पॅरेंटिंगमध्ये काय सांगितलं जातं की तुम्ही मुलांचं फक्त ऐकून घ्या. तुम्ही मुलांपाशी 100% हजर राहा. त्यांना बोलायचंय, त्यांना व्यक्त व्हायचंय. तर पालकत्वाचा एक अतिशय आदर्श धडा काय आहे की तुम्ही त्यांचं ऐकून घ्या. तसं आपल्या आतलं हे जे लहान मूल आहे त्याला बोलायचंय, त्याला व्यक्त व्हायचंय आणि त्यासाठी आपण पालकत्व घेऊन जेव्हा लक्ष देतो तेव्हा त्याचं हिलिंग सुरू होतं. सो सेल्फ पॅरेंटिंग म्हणजे स्वतःच्या भूतकाळातले आणि तेही बालपणातले हे सगळे अनरिझॉल्व्ड इश्यूज सॉल्व्ह करणं, स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी घेणं आणि हे जे अनाथ मूल बाहेरच्या जगातून प्रेम, सहानुभूती किंवा व्हॅलिडेशन, अप्रुव्हल शोधत फिरतंय, त्याला आपणच समाधानी आणि संतुष्ट करणं. थोडक्यात स्वतःच्या आयुष्याची संपूर्ण जबाबदारी घेणं. म्हणजे तुम्ही म्हणता त्याच्यावरनं हे पटतंय की बालपण हा खरोखर किती म्हणजे पायाच आहे म्हणतो आपण आयुष्याचा आणि त्यामुळे बालपण हे आनंदी असणं किंवा निरोगी असणं हे किती महत्त्वाचं आहे हे तुमच्या बोलण्यातनं जाणवत आहे. तर मग आता प्रश्न असा येतो की सेल्फ पॅरेंटिंगची गरज नेमकी कोणाकोणाला असते? खरं तर सेल्फ पॅरेंटिंगची गरज प्रत्येक लहान मुलाला असते आणि मगाशी म्हटलं तसं आपल्या आतलं हे जे लहान मूल आहे हे कायम असतं
वय कितीही मोठं झालं तरी आतलं लहान मूल कायम असतंच. त्यामुळे त्याला पॅरेंटिंगची गरज आहे. फक्त दुःखी किंवा वेदना असलेल्या मुलालाच आईवडील जवळ घेतात का? तर असं नाही. एखादं आनंदी मूल आहे, पण त्यालाही पालकाची गरज असतेच. त्यामुळे पालकत्वाची गरज ही प्रत्येक लहान मुलाला असते. तशी सेल्फ पॅरेंटिंग शिकण्याची गरज आपल्या सगळ्यांना आहे. एखादा ट्रॉमा, एखादी जखम, वेदना, आघात सोसलेलं लहान मूल म्हणजे आतल्या अंतर्मनातला तो भाग, त्याला हील करणं, त्याच्याकडे लक्ष देणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणजे असं म्हणतात सुद्धा की माझ्या आयुष्यात जे काही घडलं, माझ्या भूतकाळात जे काही घडलं पास्टमध्ये, ते माझ्या कंट्रोलमध्ये नव्हतं किंवा त्याला मी काही करू शकत नाही. बट माय हिलिंग इज माय रिस्पॉन्सिबिलिटी. मला स्वतःला हील करणं ही माझी जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी कशी संबंधित आहे आजच्या आयुष्याशी? तर आज मी माझ्या आयुष्यातले ज्या समस्या, प्रश्न सोडवते आहे, मग ते कुठलेही नातेसंबंधातले असो, आर्थिक क्षेत्रातले असो, करिअर, वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी आपण बाहेर धडपडतो, बाहेर उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो. पण आपल्याला हे लक्षात येत नाही की याची सगळी मुळं आपल्या स्वतःपाशीच आहेत किंवा आपल्या आतल्या इनर चाइल्ड हिलिंगशीच संबंधित हे सगळ्या गोष्टी आहेत. तर जेव्हा आपण स्वतःवर काम करायला सुरू करतो, याला इनर वर्क म्हणतात. स्वतःवर काम करणं. यानं व्यक्तिमत्व विकासापेक्षा हा वेगळा विषय आहे. स्वतःवर काम करणं, स्वतःकडे लक्ष देणं आणि आपल्या पास्टमधले, आपल्या भूतकाळातले बालपणीचे जे काही अनुत्तरित किंवा अनरिझॉल्व्ड इश्यूज आहेत ते सॉल्व्ह करणं हे आपलं काम आहे. त्यामुळे सेल्फ पॅरेंटिंगची गरज प्रत्येकाला आहे. जर आयुष्य सोपं, सहज करायचं असेल तर बाहेर कष्ट आणि धडपड करण्यामध्ये जो आपण वेळ देतो, त्यातला थोडासा वेळ स्वतःवर काम करण्यासाठी सुद्धा द्यायचा आहे. वा, तुम्ही तरी म्हणलात की ट्रॉमा आणि या गोष्टी प्रत्येकाला कुठेतरी बालपणी त्याचा सामना करायला लागलेला असतो. तर दरवेळेला ते गंभीर रूपातच असतात. म्हणजे आता विचार करताना लहानपणीच्या अनेक गोष्टी अशा वाटतात की अरे त्याचं एवढं दडपण मी तेव्हा का घेतलेलं. ती गोष्ट खरं तर एवढी साधी सोपी होती, पण त्या वयासाठी ती खरंच खूप मोठी होती. येस, आपण मोठे आपल्या आजच्या आयुष्याचा विचार करता आणि आपल्या बालपणाशी तुलना करून आपण आजच्या मुलांना म्हणतो की तुम्ही खूप सुखात आहात किंवा आमच्या बालपणी आम्ही कष्ट भोगले, आमच्या बालपणी हे त्रास होते. पण आजच्या लहान मुलांसाठी किंवा कोणत्याही लहान मुलासाठी त्याचं दुःख त्याच्यासाठी मोठंच असतं, कारण त्याचं विश्वच छोटंसं असतं. त्या छोट्याशा विश्वामध्ये त्याच्यासाठी ते दुःख मोठं असतं. किंवा एखादी छोटीशी घटना ही त्याच्या मनावर किती मोठा प्रभाव टाकलेली आहे किंवा किती वेदना निर्माण करून गेलेली आहे हे त्याच्याशिवाय दुसरं कोणी जाणून घेऊ शकत नाही. उदाहरणार्थ, शाळेत जायचं आहे, पण शाळेमध्ये कुणीतरी बुली करणारा मोठा मुलगा आहे आणि रोज त्याच्या भीतीनं शाळेत जाणं एक दिव्य आहे किंवा त्याचं दडपण येतं आहे. तर ते दुःख किंवा तो जो ट्रॉमा आहे हा त्या मुलाला माहिती आहे तो किती येते. आपल्यासाठी ती गोष्ट कदाचित आपल्यापर्यंत पोहोचली नाही म्हणून आपल्याला त्याचं वाटतं की शाळेत जाण्याची टाळटाळ करतोय, आळशीपणा आहे किंवा टीव्ही बघायला आवडतो. आपण नाही समजून घेऊ शकत. तसं छोटे छोटे प्रसंग, छोट्या छोट्या घटना एखाद्या मुलाच्या आयुष्यात घडल्या. अर्थात ट्रॉमा हा शब्द आपण तेव्हाच वापरू शकतो, मोठे ट्रॉमा ज्याला आपण म्हणूयात की महायुद्धाच्या काळात कुणीतरी बॉम्ब विस्फोट पाहिला, अशी पण लहान मुलं असतात. किंवा लहान वयात एखादा मृत्यू पाहिला घरामध्ये जवळच्या व्यक्तीचा, तर त्याचा सुद्धा मनावर खूप मोठा परिणाम होतो. किंवा आपण शाळा बदलणं, शहर बदलणं, बदली झाली आईवडिलांची, ट्रान्सफर झाल्यामुळे तो सगळा मित्रपरिवार वेगळा झाला आणि कुठेतरी नव्यानं पुन्हा ते मूळ उपटल्यासारखं दुसरीकडे पुन्हा रुजवायची वेळ आली. तर हे सगळे ट्रॉमाच असतात छोटे छोटे. किंवा एक छोटंसं उदाहरण की आनंदाच्या गोष्टी ज्याला आपण ट्रॉमा म्हणू शकत नाही की हा दुःखाची गोष्ट आहे किंवा ही वेदना आहे. पण एखाद्या लग्नाला जायचं आहे, सगळं कुटुंब एखाद्या लग्नासाठी छान नटून थटून जात आहे, पण एका छोट्या मुलाची थोडीशी तब्येत बरी नाही आहे किंवा उद्या शाळेत जायचं आहे, बरं का, उद्या पेपर आहे. आजकाल आपण सगळ्याच गोष्टी खूप गांभीर्यानं घेतो. तर त्याला एकटं आजीजवळ सोडून सगळेजण छान नटून थटून लग्नाला गेले, बाहेरगावी गेले. आता हे मूल म्हणतंय की मला त्याग केला, मला सोडून दिलं आणि सगळेजण गेले. सो याला अबॅन्डनमेंट वुंड म्हणता येईल की मला सगळे सोडून गेले. आणि हे जर का खोलवर मनाला लागलं तर तो एक पॅटर्न तयार होईल. जशी मनातली समजूत तशा घटना, व्यक्ती, प्रसंग ते मूल अट्रॅक्ट करत राहील आणि प्रत्येक घटनेनंतर त्याची बिलीफ पक्की होत जाईल. तो विश्वास त्याचा इतका कन्व्हिक्शन ठामपणामध्ये
परिवर्तित होईल की तो म्हणेल की मला सगळे सोडूनच जातात, आणि मग त्याचे इफेक्ट पुढे रिलेशनशिपवर. या सगळ्यांचा म्हणजे ना मूळ शोधण्याचा प्रयत्न केला तर कुठेतरी ते बालपणातच सापडेल. तुम्ही तर- आता, सॉरी मी इंटरप्ट करतो, तुम्ही आता जे बोलताय त्याच्यावरनं आपण याआधी जो डिस्कशन केलं त्या डिअर जिंदगी या फिल्मचा उल्लेख आलेला, हां, ते खूप रिलेट येस होत येस. आलिया भटचा सिनेमा आहे आणि त्याच्यामध्ये ती छोटी मुलगी जिचे आईवडील नोकरीसाठी त्यांच्या जबाबदाऱ्यांसाठी परदेशात सेटल होतात, आणि या मुलीची शाळा वगैरे सुरळीत सुरू राहावी किंवा लहान बाळाचं संगोपन तिथे करायचं आहे, मग या मुलीचं संगोपन नीट होणार नाही म्हणून खरं तर आईवडील अतिशय काळजीनं आणि प्रेमापोटीच त्या मुलीला आजीकडे सोडून जातात, असा तो सिनेमा आहे. पण ती छोटी मुलगी दाखवली की जिला ही अबॅन्डनमेंट वूंड किंवा मला सोडून सगळे गेले, निघून गेले आणि मी एकटी आहे, एकाकी आहे, ही भावना निर्माण झाल्यामुळे पुढे ती मोठी झाली आहे, पण ती आतलं इनर चाइल्ड अजूनही वेदना भोगतंय, आणि त्याचे परिणाम तिच्या वर्तमानातल्या नातेसंबंधांवर दिसत आहेत. ती छोट्या छोट्या गोष्टींनी ट्रिगर होतीये, असेही प्रसंग आहेत. आणि मग जेव्हा ती काउन्सिलिंग घेते तेव्हा तिला हा म्हणजे आपण म्हणतो ना अंधाऱ्या खोलीतले हे जे सगळे नाकारलेले, लपलेले जे इश्यूज आहेत ते प्रकाश पडल्याप्रमाणे प्रकाशात येतात काउन्सिलिंगमुळे, आणि मग तिला उत्तरं सापडायला सुरुवात होते, आणि दॅट इज हिलिंग. ते हिलिंग आहे, आणि हे स्वतःच करावं लागतं, स्वतःच याकडे लक्ष द्यावं लागतं, कारण आपलं आतलं लहान मूल आपलं लक्ष कधी जाईल याची वाट पाहत आहे, त्याच्यासाठी ते थांबलेलं आहे. कारण त्या आपल्या आतल्या लहान मुलासाठी बाहेरचं कोणी पालक येणार नाही, तर ते आपणच त्याचं पालक व्हायचं. येस येस. आणि आपण हेच करत असतो की हे जे आतली अस्वस्थता आहे ही आपण बाहेरच्या जगातून पूर्ण होईल म्हणून शोधत असतो. म्हणजे प्रेमाचा शोध घेणं, कुणीतरी माझ्या भावना समजून घेईल, कुणीतरी माझी वेदना समजून घेईल म्हणून असहाय्यपणे आपण जे सतत परावलंबी असतो, खरं तर हे फक्त स्वतःच्या आयुष्याची धुरा हातात घेणं आणि स्वतःला समजून घेणं हाच हा स्वतःचं पालकत्व याचा अर्थ आहे. आता एक थोडासा वेगळा प्रश्न, की काही जण असं म्हणू शकतात की माझं बालपण हे दृष्ट लागावं असं होतं, म्हणजे काहीच त्यात निगेटिव्हिटी नव्हती किंवा कटुप्रसंग नव्हते, कायम माझे लाडच झाले. तर मग अशा व्यक्तींना पण सेल्फ पॅरेंटिंगची गरज आहे? निश्चितच. पहिली गोष्ट हे एक अर्ध सत्य आहे की माझं बालपण अतिशय सुखात आणि दृष्ट लागेल असं होतं. थोडंसं आपल्या मेंदूचं काम पण आपण समजून घेऊ. एखादा दुःखद प्रसंग किंवा एखादा वेदनादायी अनुभव जेव्हा येतो तेव्हा मेंदूची जर का क्षमता नसेल तर मेंदू काय करतो? तो क्विट करतो, तो सोडून देतो. उदाहरणार्थ एखादा मोठा अपघात झाला तर आपण पाहतो की ती वेदना आता सहनच होत नाहीये, तर तो माणूस बेशुद्ध पडतो. म्हणजे वेदनेला आता मी नाही हँडल करू शकत, तर मी त्याच्यापासून वेगळा झालो. तशाच पद्धतीनं बालपणीचे काही असेही आघात असू शकतात जे न पेलता आल्यानं मेंदूनी त्याच्यापासून स्वतःला वेगळं केलेलं आहे आणि ती मेमरीच डिलीट झालेली आहे, किंवा आता काही आठवत नाहीये. प्रयत्नपूर्वक त्याला लांब ठेवलेला आहे, कारण आपला मेंदू पेन आणि प्लेजर या थिअरीनुसार काम करतो. त्याला सुखाची प्लेजरची भावना आवडते आणि वेदना टाळण्याचा प्रयत्न मेंदू करत असतो. म्हणजे शक्यतो आपल्याला वेदना होऊ नये त्यापासून आपलं प्रोटेक्शन करण्याचा मेंदू प्रयत्न करत असतो. त्यामुळे अर्थातच भूतकाळातले काही नकारात्मक प्रसंग विसरण्याचा, दडपून टाकण्याचा आपण प्रयत्न केल्याने आपण जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा आपल्याला काही प्रॉब्लेमॅटिक किंवा असं काही वाटत नाही, पण ते असू शकतं. इथे मला एक तो मुद्दा आठवतोय की लैंगिकता हा माझा अभ्यास विषय आहे. तर देहभान या माझ्या पुस्तकात एक विषय मी असाच केलेला की लहानपणी जर लैंगिक शोषणाचे प्रसंग वाट्याला आले तर त्याचा परिणाम सहजीवनावर कसा होतो. तर त्यात एक सायकोलॉजिस्ट मला म्हणलेला अजून आठवतंय मला, की समजा ते मूल नकळत्या वयाचं जरी असलं, असं आपण म्हणू की अगदी तान्हं बाळ आहे आणि त्याच्या बाबतीत असा दुर्दैवी प्रसंग वाट्याला आलाय, तर मेंदूला ती घटना नाही आठवत, पण तरी पण ते सबकॉन्शियस माइंडमध्ये तो ट्रॉमा बसलेला असतो कुठेतरी. येस. आणि हे काउन्सिलिंग मधनं किंवा थेरपी मधनं कदाचित Yes. समोर येऊ शकतं. तर सबकॉन्शियस म्हणजे काय? तर आपलं शरीर हे सबकॉन्शियस आहे. सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय? अंतर्मन. तर आपलं शरीरच त्याचं एक व्यक्त रूप आहे. बॉडी कीप्स स्कोर असं पुस्तकही आहे, की आपल्याला आलेले अनुभव किंवा आपल्या आयुष्यात घडलेले घटना प्रसंग हे मेंदूनं मेमरीच्या व्हिज्युअल्सच्या रूपात
सेव्ह केलेल्या आहेत. म्हणजे आजही डोळे मिटले आणि आपल्याला सगळं सिनेमा दिसावा तसा एखादा प्रसंग दिसत असतो. पण त्यावेळी ज्या भावना अनुभवल्या आणि जी शरीरामध्ये ज्या इमोशन्सच्या सगळ्या जे निर्माण झाले ते शरीरामध्ये आहेत. म्हणूनच आपण 5 वर्षापूर्वी एखादं सुंदर निसर्गदृश्य कुठे पाहिलं असेल, प्रवासाला गेलो होतो आणि सुंदर दृश्य दिसलं. आजही ते आठवलं की आपण म्हणतो मी रोमांचित झाले, मला ते आठवलं आणि खूप छान फीलिंग्स आल्या. त्याचा अर्थ बॉडीनं ते सेव्ह केलेलं आहे. बॉडीच्या मेमरीमध्ये ते आहे. तर तुम्ही म्हणता ते शरीरामध्ये असतंच त्या वेदना. त्या फक्त शब्दांमध्ये कधी कधी व्यक्त नाही करता येत किंवा नेमकेपणानं सांगता येत नाही. पण ही वूंड आहे हे कसं ओळखता येईल किंवा हे कसं बाहेरच्या जगात दिसतं, तर जी व्यक्ती सतत दोषारोप करत असते, तक्रार करत असते, तर याचा अर्थ तो इनर चाइल्ड हिलिंगची गरज आहे. किंवा वेगवेगळे शारीरिक आजार छोट्या छोट्या गोष्टींनी ट्रिगर होणं. म्हणजे बाकीचे म्हणतात ना की एवढं काहीच झालं नव्हतं, तू एवढी का चिडलीस किंवा एवढा भावनांचा एवढा मोठा स्फोट का झाला, तर ते आतलं वुंडेड इनर चाइल्ड ट्रिगर झालंय म्हणून ती एकदम मोठी प्रतिक्रिया दिली गेली. सो आपण जे म्हणतो ना की एकदम रिॲक्ट होणं, हो. त्याचा संबंध आतल्या इनर चाइल्डशी आहे आणि त्याला समजून घेतल्यानंतर हळूहळू या रिॲक्शन्स नॉर्मल व्हायला लागतात. इथं ते फक्त एकच प्रश्न येतो की बरोबर आहे, तुम्ही रिॲक्ट होणं जे म्हणतो आपण की लाऊडली रिॲक्ट होणं, तर तसं काही व्यक्ती या रिॲक्टच होत नाहीत किंवा त्या काहीच बोलत नाहीत. तर हे पण एक त्याचंच हे आहे, प्रतीक आहे. आपला जो मेंदू आणि आपली जी नर्वस सिस्टीम आहे ती आदिकाळापासून प्रोग्रॅम झालेली आहे. आणि आदिकाळामध्ये वाघ हे उदाहरण दिलं जातं की वाघ समोर आला की या शरीराने मनाने काय प्रतिक्रिया द्यायच्या. तर 3 प्रकारचे रिस्पॉन्स असतात, ज्यामध्ये फाईट, फ्लाईट आणि फ्रीज. फाईट म्हणजे लढणं, फ्लाईट म्हणजे पळून जाणं आणि फ्रीज म्हणजे गोठून जाणं. सो बऱ्याचदा बालपणीच्या काही घटना प्रसंगांमध्ये ही आपल्या आतल्या लहान मुलांनी फ्रीज रिस्पॉन्स दिला असेल तर ती गोठून गेल्याची भावना अजूनही कायम असते. आणि मग हे आपल्या आजच्या वर्तनामध्ये पण दिसतं की स्वतःवर अन्याय होतोय तरी पण ती व्यक्त होऊ शकत नाही, ती व्यक्ती विरोध करू शकत नाही किंवा वर्षानुवर्ष सोसत राहणं हे फ्रीज रिस्पॉन्सच आहे, तो त्या आतल्या अंतर्मनानं दिलेला. आणि तो अजूनही फॉरवर्ड होतोय, अजूनही तो पॅटर्न सुरूच आहे. सो जेव्हा अवेअरनेस येईल आणि आतल्या इनर चाइल्ड हिलिंगवर काम होईल तेव्हा तो पॅटर्न ब्रेक होईल आणि नवीन, ज्याला रिप्रोग्रॅमिंग असा शब्द आहे मनाच्या बाबतीत, प्रोग्रॅम जो विशिष्ट तयार झाला आहे. कम्प्युटरमध्ये सॉफ्टवेअर प्रोग्रॅमिंग असतं. तो एक प्रोग्रॅम झाला आहे जो लहानपणी, तो चुकीचा आहे असं कळलं, आता नव्यानं रिप्रोग्रॅमिंग करावं लागेल, ते सॉफ्टवेअर अपडेट करावं लागेल. आणि जेव्हा ते सॉफ्टवेअर अपडेट होईल तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये नवीन रिझल्ट्स आपण बघू शकू. तर इनर चाइल्ड वुंड्स विषयी तुम्ही म्हणताय, तर ह्याच्याविषयी जरा सांगू शकता, माहिती आहे? भावनिकदृष्ट्या झालेले खोलवर आघात आणि ती जखम अजूनही असणं, त्या जखमेवरती अजून मलम लागलेलं नाही, औषध लागलेलं नाही, अशी जखम जी अजूनही आहे. आणि वय, काळ पुढे गेलेला आहे, वय मोठं झालेलं आहे, पण आतल्या जे लहान मुलांनी ती गोष्ट अजूनही पकडून ठेवलेली आहे किंवा त्याचं औषध अजून त्याला मिळालेलं नाही आहे. खरं तर आपण म्हणूयात की अजून ते रडतंय, छोटं मुलातलं, अजून ते दुःखी आहे. या प्रकारचा जो अनुभव आहे तो आहे इनर चाइल्ड वूंडचा. आणि वेगवेगळे अनुभव असतात. आणि मगाशी आपण बोललो तसं की फार मोठी घटना लागत नाही या जखमेसाठी, कारण लहान मुलाचं मनच इतकं संवेदनशील आहे, इतकं नाजूक आहे की त्याच्यासाठी ती छोटीशी गोष्ट खूप मोठी आहे. उदाहरणार्थ, वर्गात सगळ्यांकडे एखादी गोष्ट आहे आणि ती माझ्याचकडे नाही आहे. सो वूंड म्हटलं की 2 महत्त्वाच्या जखमा असतात. एक, आय एम नॉट वर्दी, म्हणजे मी लायक नाही, मी पात्र नाही, ही भावना निर्माण होणं. आय एम नॉट गुड इनफ, मी चांगला नाही आहे. आणि ते लहान मुलाचं विश्व इतकं छोटंसं असल्यामुळे आणि आई वडील यांचं एक वेगळं महत्त्व आहे आपल्या माणूस प्राण्यासाठी. माणूस प्राणी हा शब्द यासाठी वापरते की या संपूर्ण निसर्गाचा विचार केला तर प्रत्येक प्राण्याचं मूल जन्मानंतर खूप कमी कालावधीत स्वतंत्र होतं, पण माणसाचंच बाळ स्वावलंबी होण्यासाठी दीर्घ काळ लागतो. त्याच्या सुरक्षिततेसाठी, खरं तर जिवंत राहण्यासाठी पालकांची खूप मोठी भूमिका असते. जर पालक नसतील तर ते मूल सर्वाईव्ह नाही करू शकणार. म्हणजे पालक या अर्थाने की आई वडील
किंवा कोणीतरी सांभाळ करणारं जर का नसेल तर माणसाचं मूल जिवंत राहू शकत नाही. आणि त्याच्या गरजा फक्त अन्न किंवा साध्या रक्षण एवढ्याच नसतात, तर त्याच्या भावनिक गरजा सुद्धा आहेत. म्हणजे हा अमेरिकेमध्ये एक प्रयोगसुद्धा झाला की महायुद्धाच्या काळानंतर काही बाळांना फक्त अन्न किंवा झोपेची व्यवस्था अशा बेसिक गरजा दिल्या, पण कुणी त्यांना स्पर्श केला नाही, कुणी त्यांना जवळ घेतलं नाही. तर ती मुलं दीर्घकाळ जगू शकली नाही किंवा दगावली किंवा त्यांना काही आजार झाले निर्माण. तर ही जी प्रेम किंवा आपण म्हणतो स्पर्शाची ऊब असणं, ही सुद्धा माणसाची गरज आहे. तर या न मिळणं हा सुद्धा एक ट्रॉमा असू शकतो बालपणीचा. आयुष्यातली महत्त्वाची व्यक्ती निघून जाणं, या सुद्धा असू शकतात. आणि छोट्या छोट्या घटनांचे त्या बालमनानं लावलेले अर्थ यांचा पण एक खूप मोठा या वुंड्सशी संबंध असतो. उदाहरणार्थ खरं तर उदाहरण देते केनी विस नावाचा एक हीलर ट्रेनर कोच आहे. त्यांनी त्याच्या बालपणीचा एक अनुभव सांगितला आहे की मी धावत धावत घरी आलो आणि फ्रीज उघडला आणि पनीर खाणार तेवढ्यात आई ओरडली, नो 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 इट्स नॉट फॉर यू, तुझ्यासाठी नाही आहे ते, ठेवून दे. तर त्यांनी तो ठेवून दिलं आणि आई म्हणाली की ती कुत्र्यासाठी आहे आपल्या. मग त्यावेळी याचा जो आकलन किंवा अर्थ लावण्यात आलेला आहे मेंदूच्या दृष्टीने की आय एम नॉट वर्दी, आय एम नॉट गुड इनफ, मी कुठेतरी स्वतःला मागे ठेवलं पाहिजे कारण आईला असं वाटतं. आणि दुसरी गोष्ट, मी जेव्हा सहज काही खातो तेव्हा आई नाराज होते. याचे परिणाम तो सांगतो की मी माझं अख्खं आयुष्य अवेकनिंगचा अनुभव येईपर्यंत किंवा जागृती येईपर्यंत माझ्या खाण्याबाबत हेळसांड करण्यातच घालवली. म्हणजे स्पोर्ट्समध्ये असून सुद्धा मी कधी खाणं डाएट याचा विचारच केला नाही. सो स्वतःकडे हे जे दुर्लक्ष करत राहणं, हा पॅटर्न कुठे आहे तर त्याला तिथे सापडला त्या एका तेवढ्या छोट्याशा प्रसंगामध्ये की एखाद्या घटनेचा आपण त्याचा मेंदू काय अर्थ लावतोय. तर ती एक मर्यादित क्षमता असते त्या काळामध्ये. आणि कदाचित ती घटना नकारात्मक नव्हती. आईला असं म्हणायचं होतं की ते कुत्र्यासाठी तेवढं ठेवलेलं आहे, तुझ्यासाठी खूप छान पदार्थ मी तयार करते जो आपण सगळे मिळून आता खाणार आहोत, तो फक्त तू आता खाऊ नकोस, आपण हे खाऊयात, असंही पुढचा अर्थ असू शकतो. नोबडीज म्हणजे कुणीही चुकीचं नाही. आपण जेव्हा इनर चाइल्ड वुंड्सचा विचार करतो तेव्हा त्याचा एक असा छोटासा अर्थ असा वाटू शकतो की आपण आईवडिलांना दोष देतोय. आपण इथे आईवडिलांना दोष देत नाही कारण नोबडी इज परफेक्ट. कुणीही 100% आदर्श पालन करू शकत नाही, पालकत्व करू शकत नाही, कारण त्यांचे अनरिझॉल्व्ड इश्यूज असतात जे पुढे रिफ्लेक्ट होत असतात, मुलांवर त्याचा परिणाम येत असतो. त्यामुळे ही एक साखळी आहे आणि ही साखळी ब्रेक करावी लागेल. कोणीतरी मध्ये एक जबाबदारी घेऊन स्वतःचं पालकत्व घेतलं, स्वतःला हील केलं तर ही साखळी ब्रेक होईल किंवा कदाचित पुढच्या पिढ्यांना एक चांगलं हेल्दी पॅरेंटिंग मिळेल. एक्झॅक्टली हाच प्रश्न मला आता डोक्यात आलेला की जर म्हणजे आपण जर स्वतःचं पालकत्व घेतलं आणि जर आपलं ते इनर चाइल्ड जे वुंडेड आहे ते जर हील झालं तर आपलं रिअल चाइल्ड, आपलं स्वतःचं जे मूल आहे, तर आपलं पालकत्वही सुधारू शकतं, ते आणखी समंजस होऊ शकतं. नक्कीच. कारण आत्ताच्या वास्तवातलं लहान मूल सपोज काही टँट्रम करतंय, आक्रस्ताळेपणा करतंय, तर त्याला मॅनेज करण्यासाठी त्याला समजून घेण्यासाठी एक परिपक्व ॲडल्ट सेल्फ, मॅच्युअर्ड आणि संतुलित स्वतःचं एक सेल्फ असलं पाहिजे. पण त्या लहान मुलाशी एक दुसरं आक्रस्ताळेपणा करणारं लहान मूल जेव्हा समोरासमोर येतात तेव्हा जे संघर्ष होतात ते आपण आत्ता बघतोय की त्याचे प्रश्न सोडवण्याआधी आतलेच प्रश्न सुटलेले नाही आहेत. ते आतलं लहान मुलंच आपल्याला कंट्रोल करता येत नाही, तेच ट्रिगर होत आहे. त्यालाच राग कसा मॅनेज करायचा, त्यालाच कसं सांभाळायचं हे आपल्याला अजून माहिती नाही आहे. आणि हे शिकल्याशिवाय आपण पॅरेंटिंगला पुढे आलेलो आहोत. तर हा गोंधळ सगळा होणारच आहे. म्हणून सेल्फ पॅरेंटिंग शिकल्यानंतर आपल्याला स्वतःला शांत करणं जमतं, स्वतःच्या आतल्या मुलाला आपण समजावू शकतो, त्याच्या वर्तनाचे अर्थ लावून आपल्या वर्तनामध्ये काय बदल करायचा आहे हे समजल्यानंतर आपण इतरांशी चांगल्या पद्धतीनं नातं जोपासू शकतो. खरं तर या वुंडेड इनर चाइल्डचे पुढे परिणाम हे नात्यांवर होतात आणि त्याला रिलेशनशिपमध्ये जे येणारे इश्यूज आहेत, त्या अवॉइडंट स्टाईल, अँक्शस स्टाईल, अशा वेगवेगळ्या स्टाईल्स असतात नात्यांमध्ये. म्हणजे स्पेशली नवरा बायको रिलेशनशिप जे इश्यूज असतात, तर एक असतो अँक्शस अवॉइडंट
एक अँक्शस स्टाईल आणि एक अवॉइडंट स्टाईल. अँक्शस स्टाईल म्हणजे हे लहानपणीचं वेदना सोसलेलं लहान मूल इतकं स्वतःला असुरक्षित मानतंय की त्याला कायम कडून सुरक्षिततेची भावना हवी आहे. आणि हा जोडीदार मग सतत मला फोन नाही केला, माझ्याकडे लक्ष नाही, मला तू नीट प्रेमाने बोलत नाहीस, म्हणून सारखं चेस करणं, मागे जाणं, हा पॅटर्न तयार होतो. आणि एक दुसरा अवॉइडंट पॅटर्न, सपोज असाच एक मुलगा मोठा झाला तर तो असा तयार होईल की प्रेमाचा पहिला आईवडिलांकडून घेतलेला अनुभव हा वेदनादायी होता, किंवा बालपणीचं प्रेम हे माझ्यासाठी वेदना ठरलेलं आहे, त्यामुळे आता मोठेपणी कुठलंही नातं माझ्या फार जवळ यायला लागलं, कुणी फार प्रेमाने माझ्या जवळ येऊ लागलं तर मी माझ्याभोवती एक भिंत तयार करीन, कारण मला ती वेदना पुन्हा अनुभवायची नाही. अनुभवायची नाही आहे. सो तो पॅटर्न कुठे तयार झाला तर तो बालपणी तयार झाला. तर अशा अर्थाने वुंडेड इनर चाइल्डचं हिलिंग का महत्त्वाचं आहे, कारण ते आजच्या आपल्या जगण्यावर परिणाम करते. सो वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, जसं मगाशी म्हटलं तसं मला त्याग करण्यात आलेला आहे, किंवा मी असुरक्षित आहे, मी आय एम नॉट गुड इनफ, मी योग्य नाही, मी लायक नाही, मी पात्र नाही, अशी एखादी भावना मनात निर्माण झालेली आहे, किंवा इनसिक्युअर, असुरक्षित आपण म्हटलं, हे असे वेगवेगळे वुंड्स असू शकतात. ताई, तुम्ही जेव्हा रिपॅरेंटिंगचा विषय मांडता, म्हणजे मी तुमचे काही आधीचेही काही व्हिडिओज बघितले किंवा तुमचं पुस्तक बघितलं, तर त्याला तुम्ही युनिव्हर्सशी म्हणजेच ब्रह्मांडाशी जोडता. तर हे कनेक्शन नेमकं काय आहे? निकोला टेस्ला म्हणतो, इफ यू वॉन्ट टू फाइंड द सिक्रेट्स ऑफ द युनिवर्स, थिंक इन टर्म्स ऑफ एनर्जी, फ्रिक्वेन्सी अँड व्हायब्रेशन्स. या ब्रह्मांडाचा विचार करायचा असेल तर एनर्जी, फ्रिक्वेन्सी आणि व्हायब्रेशन्स यांचा विचार करावा लागेल. सो ब्रह्मांडाचे काही नियम आहेत जे आजपर्यंतच्या अभ्यासातून आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. इंटरनेटवर पण आहेत की एक 12 नियम आहेत, हे ब्रह्मांड कशा पद्धतीनं काम करतं. त्यातला एक नियम आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन. आकर्षणाचा नियम सांगतो की लाईक अट्रॅक्ट्स लाईक. समसमान गोष्टींना, आपल्यासारख्याच गोष्टींना अट्रॅक्ट करतात. चुंबक जसं एकमेकांना खेचून घेतं, त्याप्रमाणे आपण घटना, प्रसंग, व्यक्ती आकर्षित करत असतो आपल्या आयुष्यात. अशा अर्थानं आपणच आपल्या आयुष्यासाठी जबाबदार असतो. आता जेव्हा आपल्या आतलं, आपल्या अंतर्मनातला एक भाग आहे जो खूप सुरुवातीचा आहे, जो वेदना सोसतो आहे, किंवा वेदनेचा अनुभव घेतलेलं आपलं सबकॉन्शियस माइंडचं एक भाग आहे, ज्याचे व्हायब्रेशन्स लो आहेत. वेदनेचे, गिल्ट आणि शेमचे व्हायब्रेशन्स लो आहेत. म्हणजे अभ्यासकांनी वेगवेगळ्या इमोशन्स, भावनांचे व्हायब्रेशन्स शोधलेले आहेत. म्हणजे गिल्ट, शेम, अपराधी भावना आहे, स्वतःबद्दल न्यूनगंड आहे, तर ते लो व्हायब्रेशन्स आहेत. जॉय, लव्ह किंवा कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड हे हाय व्हायब्रेशन्स आहेत, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत. तर लिटरली तो चार्ट आहे, इंटरनेटवर गेलो आपण तर आपल्याला दिसेल इमोशनल व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी चार्ट म्हणून आपण पाहिलं तर लो व्हायब्रेशन्स आणि हाय व्हायब्रेशन्स. आता आपल्या आतलं वुंडेड इनर चाइल्ड जर अजूनही वेदना सहन करत आहे, त्याचं हिलिंग अजून झालेलं नाही आहे, तर ते कुठल्या फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करत असेल? लो फ्रिक्वेन्सीला. तर लो फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करत असल्यामुळे घटना, प्रसंग, व्यक्ती आयुष्यात जे आकर्षित केलं जाणार आहे ते लो व्हायब्रेशनचं असणार आहे. मग याचे व्हायब्रेशन्स आपल्याला जर का वर आणायचे आहेत, कारण आपल्याला आयुष्यात जर का काही चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट करायच्या आहेत, सेम नियम पाळून, लाईक अट्रॅक्ट्स लाईक, तर आपल्याला त्याचं हिलिंग करून त्याला हेल्दी किंवा आनंदी करावं लागेल. आपलाच एक भाग आहे ना, म्हणून वरवर फक्त आपण मी आता पॉझिटिव्ह राहणार, मी जे म्हणतो ना आपण टॉक्सिक पॉझिटिव्हिटी हा जो शब्द आहे तो हाच आहे की हे आतलं, म्हणजे एखाद्या घरातलं आपण म्हणतो ना की साफसफाई न करता फक्त कार्पेट खाली सगळं झाकलेलं आहे आणि वरवर आपण अत्तराचे फवारणी केली किंवा छान फुलं डेकोरेट केली, तर तरी सुद्धा काय आहे की जे दुर्गंध येतोय तो आतला आहे. ते काम न करता आपण बाहेर किती प्रयत्न करत राहिले तरी आपले व्हायब्रेशन्स लोच असतात. सो ब्रह्मांडाशी जोडण्याचा हा विषय असा आहे की तुम्ही स्वतःवर काम करून सुरुवातीपासूनचं करेक्शन केलं तर तुम्ही योग्य व्हायब्रेशनला स्वतःला
स्टेबल किंवा स्थिर करू शकाल आणि मग युनिव्हर्सशी तुमचा जो संवाद होईल तो सकारात्मक असेल किंवा तुमच्या आयुष्यातले अनुभव बदलतील. ताई, सबकॉन्शियस माइंड म्हणजेच अंतर्मन आणि रिपॅरेंटिंग ह्यांचा परस्पर संबंध कसा आहे? येस. आपल्या अंतर्मनामध्ये काही समजुती असतात. समजुती म्हणजे त्या व्यक्तीपुरत्या, त्या व्यक्तीसाठी असलेलं सत्य. एक असतं वास्तव, ज्याला आपण म्हणूयात सत्य. जसं सूर्य पूर्वेला उगवतो, हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे. भारतामध्ये पूर्वेला सूर्य उगवतो, हे वैश्विक सत्य आहे. किंवा लोखंड गरम केल्यानंतर ते वितळणार आहे, हे भारतातही वितळेल, अमेरिकेतही ही सेम प्रोसिजर तिथेही काम करेल. सो जे विज्ञानानं सिद्ध झालेले नियम आहेत ते सगळीकडे वैश्विक सत्य असतात. पण समजुती किंवा बिलीफ म्हणजे काय, तर ही त्या त्या व्यक्तीसाठी असतात. उदाहरणार्थ, देवाला नमस्कार करून मी परीक्षेचा पेपर द्यायला जातो तेव्हा मला तो पेपर सोपा जातो, तर ही माझी बिलीफ आहे. हे सत्य नाही आहे, कारण जगामध्ये अनेक विद्यार्थी देवाला नमस्कार न करता परीक्षा द्यायला जाऊ शकतात आणि ते छान मार्कांनी पास होऊ शकतात. तर ही त्याची बिलीफ त्याच्यासाठी सत्य असल्यामुळे त्याचं वास्तव निर्माण करत असते. कारण आपल्या समजुतींमध्ये प्रचंड ताकद असते, प्रचंड शक्ती असते. तर या आपल्या अंतर्मनामध्ये काही समजुती असतात. आता पालकत्व या सुद्धा बिलीफ सिस्टीमशीच निगडीत अशा गोष्टी आहेत. म्हणजे आपण पालकत्व कुठून शिकलो किंवा या पालकत्वासंदर्भात जे काही आपलं ज्ञान आहे किंवा ज्या काही समजुती आहेत ते कुठून आल्या, तर आपण जे रोल मॉडेल्स पाहिले तेच, म्हणजे आपले आई वडील. पण खरं तर पालकत्वाची ही जी साखळी सुरू आहे तीच कशी फॉल्टी आहे, तर त्याचं एक उदाहरण आपण घेऊयात की एखादा माणूस एका घरात राहतोय आणि दुसरा माणूस आयुष्यभर गिटार वाजवतोय. सो गिटार वाजवणाऱ्याच्या संगतीत हा माणूस राहतो आहे आयुष्यभर, म्हणून त्याला एक दिवस स्टेजवर नेण्यात आलं आणि त्याला गिटार दिली की तू गिटार वाजव. तो म्हणेल मला नाही येत. तर का नाही येत, तू तर आयुष्यभर वाजवताना पाहिलंयस ना. तर तो म्हणेल मी पाहिलंय पण मी वाजवली नाही, मला येत नाही. तर असं पॅरेंटिंग आपण करतोय. आपल्याला कोणी शाळेत शिकवलं नाही, कॉलेजमध्ये शिकवलं नाही, आपण काही अभ्यास केला नाही आणि एक दिवस आपण पालक झालो. आणि मग आता सगळा गोंधळ सुरू होतो की मग पालकत्व, आदर्श पालकत्व, चांगले आईवडील होणं म्हणजे काय. तर ज्या बिलीफ्स आणि ज्या समजुती आपण आईवडिलांकडून घेतलेल्या आहेत तेच आपण घेतो आणि जे आपल्यावरती प्रयोग झालेले आहेत ते आता आपण पालक होऊन आपल्या मुलांवर सुरू करतो आणि तीच पुढे थोडेफार बदल आणि तीच साखळी पुढे सुरू राहते. थोडक्यामध्ये कधीही न प्रशिक्षण घेतलेलं गिटार वाजवणं जसं असतं तसं पालकत्व सुद्धा हे असंच मुघम असं सुरू आहे. जसं जमेल तसं अशा पद्धतीनं थोडीफार पुस्तकं वाचणं किंवा थोडाफार अभ्यास करणं, कार्यशाळा करणं या प्रयत्नांनी जागृत झालेले पालक काम करत असतात. पण तरीसुद्धा ती जी बिलीफ सिस्टीम आहे ती अंतर्मनात असते आणि त्या समजुती जोपर्यंत बदलत नाहीत तोपर्यंत आपल्याला आपल्या मुलांसाठी किंवा पुढच्या पिढीसाठी आपल्याला काही चांगलं करता येणार नाही. म्हणून पालकत्व शिकण्याआधी सेल्फ पॅरेंटिंग, स्वतःचं पालकत्व आधी शिकणं आवश्यक आहे असं मला वाटतं. तुम्ही बोलताय त्यावरनं जाणवते की रिपॅरेंटिंग किंवा स्वतःचं पालकत्व या विषयाची व्याप्ती खूप मोठी आहे. तर त्यामुळेच मला वाटतं की सेल्फ पॅरेंटिंग आणि युनिव्हर्स या नावाने तुम्ही कोर्सच डिझाईन केलेला आहे. त्या कोर्सविषयी पण आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही सांगाल तुम्ही? येस. जवळपास हे आता 2रं वर्ष आहे हा कोर्स मी घेते. वेगवेगळे अनुभव येतात, जे सेशन्समध्ये जे काही थोडंफार शेअर करतात त्याच्यातून पण काही ऐकायला मिळतं. काही अनुभव असे आहेत की शाळेमध्ये पूर्वी सुगंधी खोडरबरं असायचे आणि जी वर्गात सगळ्यांकडे होती माझ्याकडे नव्हतं आणि हे दुःख मला आयुष्यभर सलत राहिलं असं सांगणारी एक पार्टिसिपंट होती माझ्या सेशनमध्ये. गोष्ट इतकी छोटी आहे पण त्या बालमनाने ती पकडून ठेवली आहे आणि ती वेदना आहे ती बोलता बोलता सहज व्यक्त झाली. अवेअरनेस नव्हता, पण जेव्हा अभ्यास करताना सेशनमध्ये बोलताना अचानक ते आठवलं आणि ते पेन आहे याची जाणीव तिला झाली. जणू काही प्रकाश पडला एखाद्या गोष्टीवर जी इतका काळ अंधारात होती आणि त्यावेळी ते खूप दुःख वाटलं होतं या गोष्टीचं, ते सलत होतं मनामध्ये. हिलिंग म्हणजे काय की आता सरळ सेल्फ पॅरेंटिंग म्हणजे दुकानात जाणे आणि एखादं छानसं आवडेल ते खोडरबर खरेदी करणे आणि आपल्या अंतर्मनाला एक क्लोजर देणे. अनेक गोष्टींचे क्लोजर नाही देता येत. अनेक गोष्टी आता
काळ निघून गेला, हातातून काही गोष्टी निघून गेल्या, त्यांचे क्लोजर कसे द्यायचे, तर आपल्या इनर चाइल्डला समजूत घालायची. त्याची जसं लहान मुलांना आपण समजावतो ना, तसं स्वतःला नेमकेपणानं समजवायचं. पण यासाठी स्वतःवर काम करावं लागतं, वेळ द्यावा लागतो. काही गायडेड मेडिटेशन्स तुम्ही जर का यूट्यूबवर गेलात तर तुम्हाला दिसतील. एक सुंदर मेडिटेशन ऐकलं होतं की एका लहान मुलीचं आयुष्य खूप अभावात गेलं. काही गोष्टी तिला मिळाल्या नव्हत्या आणि मग पुढे सुबत्ता आली. मोठं झाल्यावर पैसे कमवायला लागल्यानंतर ती एका मेडिटेशनमध्ये बसली आहे आणि ती म्हणते की मी माझ्या स्वतःच्या त्या बालरूपाला पाहिलं आणि तिला म्हटलं की चल माझ्यासोबत, आणि तिला घरी घेऊन आले. हे सगळं मेडिटेशनमध्ये सुरू आहे आणि तिला घरभर फिरवलं. त्या मुलीला फ्रीज उघडून दाखवला की बघ आज फ्रीज भरलेला आहे, सगळं आहे आज आपल्याकडे. मग कपड्यांचं कपाट उघडून दाखवलं की किती सुंदर कपडे लावलेले आहेत आणि हे सगळं आपल्याकडे आहे. किंवा वॉलेट पर्स उघडून दाखवली आणि नोटांचं बंडल दाखवलं की आज आपल्याकडे भरपूर पैसे आहेत. तो हे सगळं जे भूतकाळ हील करणं, वर्तमानामध्ये त्याचं क्लोजर शोधणं, हे मेडिटेशन किंवा या पद्धतीनं या असंख्य थेरपीज आहेत. कारण आपलं मन व्हिज्युअल्स, साऊंड, काही आवाज पहा बालपणीचे अजूनही लक्षात आहेत. कुणी ओरडलं असेल, काही विशिष्ट कटू काही कोणी बोललेलं असेल, तर त्या प्रसंगासह, त्या आवाजासह आपल्या मनानं ते पकडून ठेवलेलं आहे. तर त्यांना सॉल्व्ह करावं लागेल आपल्याला. तर जेव्हा ती लहान मूल तिच्यासोबत घरभर फिरतंय, तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत आणि हे कनेक्ट होणं, पुन्हा एकदा भूतकाळाशी जोडणं आणि जखम्या बरं होण्याचा हा अनुभव आहे. तो गायडेड मेडिटेशनमध्ये तो होता. तर अशा प्रकारचे मेडिटेशन्स पण आहेत. हिलिंगचं अशा प्रकारचं काम केलं जातं. मुळात माहिती असणं, याबद्दल अवेअर असणं, हीच मोठी गोष्ट मला वाटते आणि मी तिन्ही विषय एकत्र आणून हा कोर्स डिझाईन केला आहे. 3 भाग आहेत माझ्या कोर्सचे. पहिल्या भागामध्ये मन कसं काम करतं, आपल्या अंतर्मनाची एक भाषा आहे. ती भाषा कोणती, ती मी शिकवल्यानंतर, अवेअरनेस आल्यानंतर पुढचा भाग मी इनर चाइल्ड हिलिंग यावरती घेते. ट्रॉमा म्हणजे काय हे समजावून सांगते आणि त्याची पूर्ण माहिती मिळाल्यानंतर आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन या विषयाकडे जातो की ज्याबद्दल आजकाल डायरेक्ट तो विषय शिकवला जातो, हे बेसिक न शिकवता. ब्रह्मांडाचा नियम काय, कशा प्रकारे काम करतं, आपण कशा प्रकारे अलाइनमेंट किंवा त्याच्याशी जुळवून घ्यायचं आहे आणि आपलं आयुष्य कसं सोपं करायचं आहे, हा सगळा विषय मी एकत्र माझ्या कोर्समध्ये शिकवते. या कोर्सचा ड्युरेशन काय साधारण, म्हणजे किती पूर्ण महिनाभर हा कोर्स असतो. आठवड्यातले 2 दिवस, प्रत्येकी 2 तास, साधारणपणे एक 16 तास याचा अभ्यास असतो. यासोबत मी काही कोर्स मटेरियल म्हणून आजकाल आपल्याकडे खूप छान रिसोर्स आहे यूट्यूब, आणि यूट्यूबवर AI काम करतं. म्हणजे ज्या प्रकारचा अभ्यास आपण करतो किंवा ज्या व्हिडिओजवर आपण क्लिक करतो, त्या स्वरूपाचं अवेलेबल कंटेंट आपल्याला AI पाठवायला सुरुवात करतं. सो बराच काळ, म्हणजे जवळपास 7-8 वर्ष मी या अभ्यासात असल्यामुळे मला या विषयावरचं खूप दर्जेदार कंटेंट एकत्रित मिळालेलं आहे. खूप चांगले व्हिडिओज अनेक अभ्यासकांचे किंवा मानसशास्त्रज्ञांचे जे व्हिडिओज आहेत किंवा त्यांचं जे चांगलं काम आहे ते माझ्यासमोर आल्यामुळे हा खूप चांगला रिसोर्स माझ्याकडे तयार झाला आहे. तर त्या व्हिडिओजच्या लिंकसुद्धा मी माझ्या कोर्समध्ये सहभागी होणाऱ्यांना देते, जो सेल्फ स्टडी म्हणून नंतर ते अभ्यास करू शकतात किंवा कोर्स संपल्यानंतर पण त्यांना वर्षभर पुरेल इतका सगळं ते व्हिडिओजची लिंक असल्यामुळे ते स्वतःचा अभ्यास ऐकून करू शकतात. कांचनताईंचा हा जो कोर्स आहे रिपॅरेंटिंग आणि युनिव्हर्स, तर तुम्हाला यात इंटरेस्ट वाटत असेल तर या कोर्सची लिंक, या कोर्सची म्हणण्यापेक्षा कांचन दीक्षित यांचं फेसबुक पेज आहे, तर त्या पेजची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्याच्यावर त्या अपडेट करत असतात, सो तुम्ही ते फॉलो करू शकता. आणि आणखी एक म्हणजे हा एकूणच विषय कसा वाटतोय तुम्हाला, रिपॅरेंटिंगचा, स्वतःचं पालकत्व स्वतः घेणं, हा विषय कसा वाटतोय, तर त्याच्याही कमेंट्स आम्हाला नक्की सांगा. तसंच यासारखे अजून कोणते विषय आपण या पॉडकास्टमध्ये देहभानमध्ये घेऊ शकतो तेही नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देहभान हा पॉडकास्ट तुम्ही अजून जर सबस्क्राईब केला नसेल, आपला यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर तोही नक्की करा. आणि हा एपिसोड जर तुम्हाला आवडला तर याची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांनाही नक्की शेअर करा. ताई, आपण पुढे जाऊया की हा कोर्स केल्यावर रोजच्या जगण्यात नेमके काय परिणाम दिसायला लागतात सकारात्मक? येस, डेफिनेटली. अवेअरनेस,
जागृती हा एक प्रकाश आहे आणि या प्रकाशामध्ये आपलं आयुष्य आपल्याला स्पष्ट दिसायला लागतं. क्लॅरिटी इज पॉवर. म्हणजे स्वतःचे प्रश्न सोडवण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते. आणि दुसरी गोष्ट, ब्रह्मांडाचे नियम आपण पाहिले, त्याच्यामध्ये व्हायब्रेशन्स, आपले व्हायब्रेशन्स हाय झाल्यामुळे किंवा आपण आपला ज्याला म्हणतो जाणीवेची पातळी उंचावल्यामुळे, ज्याला कॉन्शियसनेस म्हणतात. थोडंसं कॉन्शियसनेसबद्दल सांगते की कॉन्शियसनेस म्हणजे जाणीव. दगडामध्ये सुद्धा एक कॉन्शियसनेस आहे, पण तो इतका कमी आहे की तो आपल्याला आपल्यासारखा वाटत नाही, स्थिर आहे. प्राण्यांमध्येही कॉन्शियसनेस आहे. आपण पाहतो की झाडांमध्येही कॉन्शियसनेस आहे. आपण लाजाळूच्या रोपाला हात लावल्यावर पानं मिटतात. तो कॉन्शियसनेस तर आहे. आपण माणूस म्हणून डेव्हलप होत असतो, विकसित होत असतो. आणि या आपल्या जाणीवेची पातळी, कक्षा आपल्याला मोठी करायची असते, उंच न्यायची असते. तर या सगळ्या अभ्यासामुळे किंवा या अवेअरनेसमुळे आपली कॉन्शियसनेसची पातळी वाढते. आणि आपण ऐकलंय की जशी दृष्टी तशी सृष्टी. हे बाहेरचं जग कसं आहे हे आपल्याला वेगळ्या दृष्टीनं दिसायला लागतं. आपले सगळे प्रश्न आपण वेगळ्या पद्धतीनं हँडल करायला किंवा सोडवायला शिकतो. जसं घटना परिस्थिती तीच असते, पण आपला माइंडसेट वेगळा असेल तर आपण वेगळ्या दृष्टीनं बघून त्याच्याकडे बघू शकतो आणि तो सोडवू शकतो. सो अंटिल यू मेक द अनकॉन्शियस कॉन्शियस, इट विल डिरेक्ट युअर लाईफ अँड यू विल कॉल इट फेट. असं जे म्हटलं जातं की नशीब नशीब म्हणून आपण जे जगत राहतो, सोसत राहतो, त्यापेक्षा आयुष्याचा जेव्हा आपण या पद्धतीनं अभ्यास करतो आणि सेल्फ कंट्रोल जेव्हा घेतो, तेव्हा सगळे प्रश्न सोपे होतात. मग ते दैनंदिन जीवनातले छोटेसेही असू देत. एक खूप छान उदाहरण एका हिलिंग, इनर चाइल्ड हिलिंग आणि ट्रेनरनी सांगितलं होतं की त्याच्या लहानपणी, परदेशातली व्यक्ती आहे, तिनं स्टेप मदर, सावत्र आईच्या सोबत काही काळ घालवला आणि अनुभव होते, काही कटू अनुभव होते त्या व्यक्तीचे. तर तो पॅटर्न तयार झाला होता बालपणी आणि तोच पुढे दुरुस्त न केल्यानं किंवा रिपेअर न केल्यानं, रिप्रोग्रॅमिंग न केल्यानं तसाच पुढे सुरू राहिला. आणि मग त्याच्या नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी त्याला तसेच अनुभव येत गेले. आपणही बऱ्याचदा असं म्हणतो की माझ्यासोबत असं नेहमी होतं, वारंवार होतं. तर तो एक पॅटर्न आहे जो सुरुवातीच्या काळी तयार झाला आणि नंतर आपण तो अनकॉन्शियसली गिरवतोय. तर जोपर्यंत अवेअरनेस येत नाही तोपर्यंत आपल्यालाच आपले असे पॅटर्न्स सापडत नाहीत. या अभ्यासाने आपल्याला आपले पॅटर्न्स सापडतात आणि स्वतःवर काम करायला आपण सुरुवात करतो. इथे बदल झाला, स्वतःमध्ये बदल झाला की बाहेरची परिस्थिती बदलते. अशा अर्थानं आपण आपले जगण्याचे प्रश्न सोपे करायला लागतो. ही चर्चा तर ताई खूपच आपली उत्तम सुरू आहे. मला इथं सांगायला सगळ्यांना आवडेल की टाईम मॅनेजमेंट हा पण ताईंच्या खूप अभ्यासाचा आणि जिव्हाळ्याचा असा विषय आहे. तर टाईम मॅनेजमेंटवर खरं तर स्वतंत्र एपिसोडच होऊ शकतो. Yes. पण वेळेचं नियोजन हा अनेकदा दुर्लक्षित भाग असतो अनेकांसाठी. तर हे वेळेचं नियोजन केल्यानं पण अनेक जे काही प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यात भासतात, आपले खूप मोठे असे समस्या, त्या दूर होऊ शकतात. नक्कीच. आता जवळपास 2020 पासून मी 5 वर्ष होतील हा कोर्स घेते. स्त्रियांसाठी ऑनलाईन टाईम मॅनेजमेंट कोर्स मी डिझाईन केला आणि आता तर मी सर्वांसाठी तो घेते मिनी कोर्स म्हणून. तर अनेक अनुभव आहेत. अनेक जणींना आपलं आयुष्य कसं ऑर्गनाईज करायचं याविषयी या कोर्समधून खूप युक्त्या, काही मार्गदर्शन मिळालेलं आहे. खूप छान रिझल्ट्स आहेत. म्हणजे सगळं मॅनेज होत नाही आहे म्हणून नोकरी सोडली आणि मग नंतर सगळं सुव्यवस्थित झालं आणि आता घरी बसून कंटाळा येतोय म्हणून परत नोकरी जॉईन केली, असा मेसेज जेव्हा येतो तेव्हा या वाह! कोर्सनं काय बदल झालेला आहे हे लक्षात येतं. अनेक छोटे छोटे अनुभव आहेतच, पण टाईम मॅनेजमेंट म्हणजे शेवटी सेल्फ मॅनेजमेंट आणि स्वतःसाठी वेळ बाजूला काढणं. मग त्या वेळेचं काय, तर हे सेल्फ वर्क, स्वतःवरती काम करण्यासाठी थोडा वेळ बाजूला काढणं. आपण म्हणतो की मेडिटेशन करायला पाहिजे, योगासनं, व्यायामासाठी वेळ पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण आपल्याला सेल्फ केअरसाठी वेळ मिळत नाही. आणि आयुष्याच्या या स्पर्धेत आणि या धावपळीत आपण एक एक दिवस घालवत असतो आणि मग हे प्रश्न साठत जातात आणि एकदम मग आयुष्यात कुठली तरी मोठी समस्या आल्यानंतर आपण पुन्हा आजच्या पद्धतीप्रमाणे झटपट काहीतरी सोल्युशन शोधू पाहतो आणि हे दुष्टचक्र सुरूच राहतं. सो मला वाटतं की टाईम मॅनेजमेंट या कौशल्याच्या मदतीनं आपण आपलं आयुष्य जर ऑर्गनाईज करायला शिकलो
तर आपले खूप प्रश्न सुटतील आणि आपणच स्वतः आपण म्हणतो मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पकार, तर या आयुष्याचं एक छान शिल्प आपण घडवू शकतो. वा. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, की आता आपल्या सगळ्यांचंच आयुष्य हे कुठेतरी स्ट्रेसचं आहे, ताणांचं आहे वेगवेगळ्या. तर अशा वेळी मनःशांतीसाठी किंवा आत्मिक समाधानासाठी तुमचा काय सल्ला असेल? ओके. सो मनःशांतीसाठी मनाचा अभ्यास जो मी माझ्या कोर्समध्ये शिकवत असते. मन काय आहे, मन कसं काम करतं, मनाची भाषा कोणती, मनाशी डील कसं करायचं, हा अभ्यास जेव्हा आपल्याला समजतो तेव्हा स्वतःबद्दल अवेअरनेस येतो आणि तिथेच मनाची शांती आपल्याला मिळते. कारण मन हे एक साधन आहे. पहा, साधन म्हटलं की त्याच्या मदतीनं आपण काहीतरी साध्य करत असतो. या जगण्याचा अनुभव घेण्यासाठी आपण इथे पृथ्वीवर आहोत आणि या जगण्याचा अनुभव आपल्याला मनाच्या मदतीनं होतोय. मन आपल्याला मिळालेलं एक साधन आहे. कोणतंही साधन आपल्या घरी आलं की त्याच्यासोबत काय मिळतं? मॅन्युअल. मायक्रोवेव्ह घरी आला तर त्याच्यासोबत आपल्याला काहीतरी मार्गदर्शक या पुस्तकं मिळते की हे करा, हे करू नका, याच्यामध्ये काचेचं भांडं ठेवता येईल, हे नियम पाळायचे आहेत. मन हे एक साधन आहे, पण या मनाच्या साठी मार्गदर्शन करणारी पुस्तिका आपल्याला कोणी दिली नाही, मॅन्युअल कोणी दिलं नाही की हे मन कसं वापरायचं, याच्यासोबत कसं डील करायचं. आणि आपण जगतोय. इतकी कथा, कादंबरी, पुस्तकं वाचतो, सिनेमे बघतो आणि या मनाचा थांग आपल्याला सापडत नाही. एकदा आपण याचा अभ्यास केला तर आपल्याला नेमकी या साधनाची वापर करण्याची आणि एकूण क्षमताही कळेल आणि वापर कसं करायचं याचीही माहिती मिळेल आणि मग आपण मनाच्या शांतीच्या दिशेनं प्रवास सुरू करू. अनेक जण म्हणतात की मनात नकारात्मक विचार येतात. या नकारात्मक विचारांमागे सुद्धा मनाचंच सायन्स आहे. ते येणारच, हे इतकं नॉर्मल आहे. हे जेव्हा आपल्याला समजतं तेव्हा आपण एकदम रिलॅक्स होतो की नकारात्मक विचार म्हणजे बातम्या सुरू असतात आणि खाली त्या पट्ट्या स्क्रोल होत असतात. एका या गावामध्ये हे झालं, या शहरामध्ये हे झालं, तर आपण साक्षी भावानं बघतोय आणि प्रत्येक पट्टी वाचताना आपण पुढे जाताना आपण म्हणतोय ओके नेक्स्ट नेक्स्ट. तशा पद्धतीनं आपण साक्षी भावानं नकारात्मक विचारांना सुद्धा पाहू शकतो. हे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं मनाशी डील करण्याची युक्ती, साधनं जेव्हा आपल्याला मिळतात तेव्हा आपलं जगणं सोपं होतं आणि मनःशांती. आत्मिक समाधान म्हणाल तर आपल्याला आत्ताच्या काळामध्ये सोशल मीडिया किंवा एकूणच जे काही आपल्या मनाचं कंडिशनिंग सुरू आहे की एका दिशेनं धावायचं आणि एखादं यश मिळालं की जगामध्ये आपलं कौतुक होईल, आपल्याला काहीतरी एक गोष्ट साध्य करायची म्हणून प्रत्येकजण एका रेसमध्ये धावत आहेत. पण आत्मिक समाधानाचा मंत्र आहे संतुलनात, बॅलन्समध्ये. याला व्हील ऑफ लाईफ एक्सरसाइज म्हटलं जातं, जी इंटरनेटवर पाहता येईल की आपल्या आयुष्यातले सगळे एरियाज, मग ते नातेसंबंध असो, आरोग्य, आर्थिक स्थैर्य, आपल्या काही कला, छंद याकडे लक्ष देणं असो, आध्यात्मिक प्रगती असो किंवा समाजासाठी काही कॉन्ट्रीब्युशन काही करणं असो, हे सगळे जे आपले एरियाज आहेत या सगळ्या एरियामध्ये आपण समाधानी असू आणि प्रत्येक एरियामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी आपली समाधानकारक प्रगती सुरू आहे संतुलित पद्धतीनं, की सगळीकडे माझं लक्ष आहे. आपल्याकडे काय असतं तर वेळ आणि ऊर्जा, दोन गोष्टी आहेत. या सगळ्या एरियाला, या प्रत्येक गोष्टीला मी न्याय देतो आहे किंवा माझी ऊर्जा आणि माझा वेळ प्रत्येक ठिकाणी योग्य पद्धतीनं खर्च होतो आहे. हे जे संतुलन आहे तेच आत्मिक समाधान देतं. आत्मिक समाधान म्हणजे एखादी गोष्ट अचीव केल्यानंतर, एखाद्या गोष्टीसाठी खूप धावल्यानंतर ती मिळवणं नाही. आपण आपल्या आयुष्यात अशा रीतीनं यशस्वी झालेले वेगळ्या अर्थानं अपयशी माणसं पण आपण बघत असतो की एखादं खूप मोठं मेडल मिळालं, एखादा खूप मोठा पुरस्कार मिळाला, पण ते मिळवण्याच्या कालखंडामध्ये आरोग्याचं जे नुकसान झालं त्याची किंमत नंतर चुकवावी लागली. म्हणजे ते यश तर मिळालं पण त्याची खूप मोठी किंमत दिली. मग त्याला आपण यश म्हणायचं का, हा एक प्रश्न आहे. सो म्हणून आत्मिक समाधानाचा जेव्हा विषय येतो तेव्हा आपल्या आयुष्यातले सगळे एरियाज हे आपल्या डोळ्यासमोर असतील आणि सगळीकडे समसमान न्याय दिला जातोय का, त्या संतुलनामध्ये आत्मिक समाधान आहे. ताई, या संपूर्ण एपिसोडमधनंच खूप नवीन इन्साइट्स आणि खूप चांगले आणि खूप वेगळे विचार आणि तुम्ही म्हटलं तसं टॉक्झिक पॉझिटिव्हिटी नाही तर खऱ्या अर्थाने चांगली पॉझिटिव्हिटी काय असते आणि आपण आपल्या
अंतर्मनाकडे किंवा स्वतःच्या पालकत्वाकडे कसं बघायला पाहिजे आणि ते का केलं पाहिजे, तर ही खूप वेगळी दृष्टी आम्हाला मिळाली. मला खात्री आहे आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही असे वेगळे विचार या पॉडकास्टमधून मिळाले असतील. हा विषय तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि देहभानचा नवीन एपिसोड हा दर गुरुवारी संध्याकाळी 6 वाजता रिलीज होत असतो. त्यामुळे भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या वेगळ्या इंटरेस्टिंग विषयावर गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.